या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। अशोक चव्हाणांचा राजीनामा, पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांविरोधात जुवाटकरांचं आंदोलन आणि वर्धापन दिनानिमित्त कोकण 7 लाईव्हच्या विविध स्पर्धा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67। हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000। मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 0316। मी आत्ता आहे सावंतवाडीतील राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये। खरं तर शालेय स्तरावरची विज्ञान प्रदर्शनं असतात ती मुलांच्या वैज्ञानिक जाणीवांना कुठेतरी पाठबळ देणारी असतात। असे बरेच स्टॉल आहेत राज्यभरातील अनेक शाळांमधून या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात आलेले आपल्याला पाहायला मिळतात। या ठिकाणी बरेच स्टॉल आले आहेत, राज्यभरातून विद्यार्थी आलेले आहेत। पहिलं हे प्रदर्शन आहे। हा जो स्टॉल आहे तो मला वाटतं याला कुठून आला तुम्ही? कोल्हापूर। काय विषय आहे तुमचा? समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान। काय कन्सेप्ट काय आहे? सौर ऊर्जेवर चालणारे आधुनिक औषध फवारणी यंत्र। याचं प्रेझेंटेशन दाखवू शकता? हां, आपण पाहतो शेती संबंधित हे यंत्र आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण आता पाहतो ते विद्यार्थी दाखवत आहेत। अतिशय सुंदर असं हे फवारणी यंत्र आहे। नक्कीच वैज्ञानिक जाणीव प्रकल्प करणारे यंत्र आहे आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असं यंत्र आपल्याला पाहायला मिळतं आहे। याचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतं आहे। या ठिकाणी पाहू शकताय रिमोटवरती याचं प्रात्यक्षिक ही मुलं दाखवत आहेत। सुंदर असं यंत्र या ठिकाणी कोल्हापूरमधल्या या मुलांनी केलं आहे। फवारणीसोबतच शेतकऱ्यांना उपयुक्त असं हे यंत्र आहे। आपण आता दुसऱ्या एका स्टॉलकडे जातोय। या ठिकाणी हे सुद्धा शेतीपूरक असं यंत्र आहे। मित्रांनो नाव काय तुझं? सुजय सुभाष सावंत। काय यंत्र कसं यंत्र आहे? हे यंत्र शेती यंत्र आहे, म्हणजे शेतकऱ्यांना खूप फायदेशीर यंत्र आहे। या यंत्रामार्फत आपल्याला अनेक कामे येतात, जसं की कोणतेही धान्य वारे देणे, मक्का सोलणी, परत दोरखंड निर्मिती, शेती अवजारांना धार देणे, डायनमो जोडून वीज निर्मिती करता येते। परत हा ऑइल खेचणारा मोटर कारमधील ऑइल खेचणारा पंप आहे। याच्यापासून जर आपल्या घराच्या समोर जर बाग असेल आणि बागेत पाणी मारायचं असेल तर त्याचा उपयोग ते पाणी मारण्यासाठी होतो।
अल्पभूधारक जर शेत असेल तर शेतामध्ये औषध फवारणी करायची असेल तर न पाठीवर ओझं घेता आपल्याला औषध फवारणी करता येते. परत आपल्या घरातील वीज गेली असेल नाहीतर मोटारचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल तर आपल्याला खालच्या मजल्यापासून वरच्या मजल्यापर्यंत पाणी पोच करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. परत यालाच अटॅच मी एक यंत्र केलं आहे, कडबाकुट्टी करता येते. आपल्या शेतकऱ्यांचे जनावरं असतील तर त्यासाठी कडबाकुट्टीसुद्धा करता येते. उसाचे डोळे लावणे, परत रोप लावणे, खत टाकणे, परत नारळाची शेंडी आपल्या परड्यामध्ये जर नारळ असतील आणि नारळाची शेंडी करता येते. परत याच्यातून अनेक कामे होतात. धन्यवाद. हे आता प्रात्यक्षिक दाखवू शकता तुम्ही याचं? आपण पाहतो या यंत्राचं प्रात्यक्षिक. स्टॉल धारकांना विनंती आहे, रजिस्ट्रेशन काउंटर थोड्याच वेळात बंद होणार आहे. तत्पूर्वी कोणाची उपस्थितीची सही राहिली असेल तर त्यांनी त्वरित काउंटरशी संपर्क साधावा. धन्यवाद. ही मुलं या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवताना मक्का सोलणीसाठी जी बियाणं लागतात आपल्याला ती बियाणे सुद्धा या पंख्यावरून आपण काढू शकतो. आपण पाहतो ही मक्याचे दाणे आहेत ते वेगळे करताना ही मुलं. यानंतर जी शेती अवजारे असतात, खुरपे, कोयता किंवा चाकू असेल तर त्यांना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने धार काढता येते. ग्राइंडरचा वापर आहे त्या ठिकाणी होऊ शकतो. हा, होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की शेती जी अवजार आहे त्यांना या ठिकाणी धार काढण्याचं सुद्धा काम हे यंत्र करत आहे. म्हणजे बहुउपयोगी असं हे यंत्र आहे या मुलांनी केलेलं. तुमची शाळा कुठची म्हणाला? आमची शाळा BK पाटील हायस्कूल कौलव, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरमधली मुलं होती. आपण पुढच्या एका स्टॉलकडे जातोय. या ठिकाणी ही मुलं आहेत. नाव काय तुमचं आणि कुठून आलाय तुम्ही? शेतीपूरक यंत्र. माझे नाव तेजस प्रदीप अर्जुन आहे. तर मी तुम्हाला यंत्राची माहिती सादर कराय. नमस्कार, मी महाराष्ट्र हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आहे. मी या ठिकाणी बहुउद्देशीय शेतीपूरक यंत्र तयार केलं आहे. जसं याने आपण शेतीतील सर्व कामे करू शकतो. माझे यंत्र मुख्यतः पेरणी यंत्र आहे. याच्या सहाय्याने आपण 4 सीड फिडिंग कॅम्प असल्या त्याच्या सहाय्याने आपण एकाच प्रकारच्या किंवा 4 वेगवेगळ्या प्रकारच्या बियांचे टोकन सुद्धा करू शकतो. आणि या सीड फिडिंग कॅम्पच्या द्वारे आपण पिकाचे पोषक वाढ होण्यासाठी खत टाकणे सुद्धा करू शकतो. परत इथे एक सोलर पॅनल बसवला आहे. याच्या सहाय्याने हे यंत्र सौर ऊर्जेवर चालते. हे सोलर पॅनल प्रकाश ऊर्जेचे रूपांतरण विद्युत ऊर्जेमध्ये करते आणि निर्माण झालेल्या ऊर्जेवर मुख्य ड्राईव्ह मोटर, स्प्रे रोटेटिंग मोटर, औषध पुरवठा मोटर आणि रोटावेटर मोटर या मोटर कार्यान्वित होतात. तसेच या सोलर कंट्रोलमध्ये आम्ही मोबाईल चार्ज बसवला आहे. याच्या सहाय्याने कोणत्याही प्रकारचा मोबाईल चार्ज करता येतो. पुढे एक स्प्रिंकलर आणि रोटेटिंग मोटर बसवले. याच्या सहाय्याने आपल्या पिकावर गरजेनुसार आपली औषध फवारणी सुद्धा करू शकते. परत या यंत्राचे अतिशय वेगळे वैशिष्ट्य म्हणजे या यंत्राचे रोटावेटर. हे रोटावेटर शेतातील जमीन भुसभुशीत करून शेताच्या पिकाची वाढीसाठी अत्यंत उपयोगी जमीन करून देते. तसेच हे यंत्राचे अतिशय मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे यंत्र स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक आहे. हे यंत्र दिलेली सर्व कामे पेरणी करणे, औषध फवारणी करणे, रोटर मारणे इत्यादी सर्व कामे स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक करते. उपकरणाची हालचाल एखाद्या रोबोटप्रमाणे आकर्षक आणि प्रमाणबद्ध वाटते. तसेच हे यंत्र सौर ऊर्जेवर चालत असणारे याला कुठलीही विद्युत ऊर्जा किंवा इंधन खर्चाची गरज लागत नाही. त्यामुळे पैशाची खूप बचत होते. साधारण हे यंत्र बनवायला साधारण खर्च किती आलाय? खर्च आता काढलेला आम्ही कसं आहे शाळेमध्ये बनवलंय. आणि जर तुम्हाला परफेक्ट चालणारं असं यंत्र बनवायचं असेल तर याला एकूण 18,000 पर्यंत खर्च येतो. म्हणजे शेतकऱ्याचा एका मोबाईल एवढा. नक्कीच कमी खर्चात
शेतकऱ्यांसाठी अतिशय सुलभ असं वेबसाईटवर किंवा गुगल, यूट्यूब किंवा कुठल्याही कंपनीने हे बनवलेलं गेलेलं नाही, हे आमच्या शाळेतच बनवले गेलेलं आहे. नक्कीच मुलांची क्रिएटिव्हिटी, मुलांच्या डोक्यामधून हे आलेलं यंत्र, म्हणजे बरीच जी उपकरणं, म्हणजे या ठिकाणी यंत्राचं प्रात्यक्षिक आहे ती आपण पाहू शकतो. या ठिकाणी मुलं दाखवताना प्रात्यक्षिक आपण पाहू शकतोय. हॅलो हॅलो, गाडी नंबर MH12, गाडी नंबर MH12 PJ आपण पाहू शकतोय प्रात्यक्षिक आहे, मुलं दाखवतात. 12 PJ 3748 ज्यांची गाडी आहे त्याने कृपया तात्काळ बाजूला करायचे आहे. बहुउद्देशीय असं शेतीपूरक यंत्र याचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय. फवारणी या ठिकाणी चालू आहे. बऱ्याच आणि मुख्य म्हणजे कुठेही याचं यूट्यूब किंवा अन्य कुठेही न बघता स्वतःच्या कल्पकतेने मुलांनी बनवलेलं आहे. आपण या ठिकाणी हे प्रात्यक्षिक पाहतोय आणि या ठिकाणी आपण आता पुन्हा एकदा दुसऱ्या स्टॉलकडे जातो. या ठिकाणी अजून एक स्टॉल आहे. या ठिकाणी बाळा, नाव काय तुझं? ऋषिकेश. काय कन्सेप्ट आहे तुझी? तर माझी कन्सेप्ट आहे कारखान्यातून निघणारे कार्बन डायऑक्साईड शुद्धीकरण. तर माझ्या प्रयोगाचे नाव आहे कारखान्यातून निघणाऱ्या कार्बन डायऑक्साईड शुद्धीकरण. हा आहे कारखाना आणि हे आहे कारखान्याचे धुराडे. या धुराड्यातून जे दूषित धूर निघतात ते या कन्व्हेअर बेल्टला येऊन चिकटतात. हा कन्व्हेअर बेल्ट जेव्हा फिरतो तेव्हा याला चिकटलेले कार्बन डायऑक्साईडचे अर्धवट जळालेले कण याला चिकटतात आणि नंतर ते पाण्यात येऊन वितळून जातात. ते असा फिरतो आणि त्यानंतर हे दूषित झालेले पाणी आपण या टँकमध्ये आणायचे आणि या टँकमध्ये आमीन हे पदार्थ रसायन मिसळायचे. त्यानंतर यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि आमीनची रिॲक्शन होऊन कार्बामेट हा पदार्थ तयार होईल. त्यानंतर आपण त्या बॉयलरमध्ये त्याला न्यायचं आणि त्यानंतर ते बॉयलर चालू करून आपण त्याला गरम करायचं. त्यानंतर त्यामधील कार्बामेटचे प्रमाण कमी होईल व आपले पाणी शुद्ध होईल व आपण ते रियूज करू शकतो. नाव आणि शाळा कुठची तुझी? श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय केरवाडी, पालम, तालुका पालम, जिल्हा परभणी. नक्कीच परभणीवरून आलेलं यंत्र होतं. आपण पुढच्या स्टॉलकडे जातो. या ठिकाणी इलेक्ट्रिक स्कूटर बनवले आहे, तिचे सुंदर असं मॉडेल आहे. नाव काय तुझं आणि कुठे शाळेतून आलं? मी ओमकार सोसे, स्कॉटिश अकॅडमी, वसमत रोड, परभणी येथून आलेलो आहे. My project electric scooter. An electric scooter is battery operating one-person capacity vehicle which is designed for low mobility and for those people who have difficult for walking for long time of period. And electric scooters are available in 3 types. First, those intended for indoor. Second, those for outdoor. And third, those for both. An electric scooter is length of time of moving of electric scooter is depends upon how much time we do the charging of an battery. Literature review. The major objective of project to design and fabricate an electric scooter. Project is premiumly designed for green mobility and for green transportation. Increasing in manufacturing and decreasing the battery cost will affordable for the peoples. Materials selected hub tire, dummy tire, battery controller, iron rods, basket, accelerator, lock system, horn, electric brakes, gripper, balancing tire and much more iron rods. Then a principle, law of conservation of energy. Energy can transfer from one form to another. Manufacturers means I will also talk to the tourism department about introducing a scooter in different place of tourism interested across the state. Compared to conventional drive, it is easy to handle because making easy to handle and its handle can be quickly adjustable. Thank you. धन्यवाद. अतिशय सुंदर अशी याचं प्रात्यक्षिक दाखवू शकता तुम्ही? चलून का? हो चालतं. आपण पाहतो या इलेक्ट्रिक स्कूटरचं जे प्रात्यक्षिक आहे या ठिकाणी मुलं दाखवताना अतिशय कमी कॉस्टमध्ये ही इलेक्ट्रिक स्कूटर केलेले. या शाळेचा जो विद्यार्थी आहे त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवतो आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक या मुलांनी दाखवलं आहे. अतिशय कमी खर्चात बनवलेली ही स्कूटर आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवताना अप्रतिम. या ठिकाणी पुढचा स्टॉल आहे, पुढच्या स्टॉलकडे आपण जातोय. सर कुठून आलात आणि काय हे आहे तुमची कन्सेप्ट आहे?
मी जालना जिल्ह्यातून आलो आहे आणि मी मार्गदर्शक शिक्षक म्हणून आलो आहे. हा एक विद्यार्थ्याचा प्रयोग आहे आणि प्रयोगाचं नाव आहे सौर ऊर्जेवर चालणारा फवारा. आता जनरली आपण जेव्हा शेतात काम करतो तर आमचा जो एरिया आहे समजा हा गोदाकाठचा परिसर आहे आणि इथं जेव्हा लाईट जाते तर ही लाईट असेल ही 8-10 दिवस खंबे पडल्याने म्हणा ती येत नाही आणि मग त्यावेळेस काय होतं की शेतातले जे कामं असतात फवारणीचे ते काय होतात बंद पडतात किंवा त्यांना कुठंतरी शहरात जाऊन फवारा चार्ज करून आणावा लागतो. ओके ओके. विद्यार्थी या ठिकाणी बाहेर केलेत. ओके. अजून बरीच अशी यंत्र आहेत. एक राऊंड घेऊन या ठिकाणी अजूनही काही बरीच प्रात्यक्षिके आपण पाहायला मिळतात. कुक्कुटपालनासंदर्भात आहे. बळा नाव काय आणि काय प्रोजेक्ट आहे तुमचा? माझे नाव आदित्य रामराव जगताप आणि माझ्या प्रयोगाचे नाव बायोगॅस ते सेंद्रिय शेती. काय फायदा काय याचा? याचा फायदा आहे की आपण कमी खर्चात जास्त फायदे घेऊ शकतो आणि ही शेती जर आपण वापरली ना तर आपण पूर्ण शेती केमिकल फ्री करू शकतो. नक्कीच केमिकल फ्री शेतीचं एक मॉडेल या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी मला वाटतं नारळापासून काहीतरी वस्तू बनवलेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. काय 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 कन्सेप्ट आहे या ठिकाणी तुमची? आमच्या प्रकल्पाचे नाव आहे पर्यावरणपूरक रोपकुंडी. या रोपकुंडीमुळे प्रदूषण होत नाही आणि जे आपण प्लास्टिक वापरतो ना या प्लास्टिक जागी याचा वापर करायचा. नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे नारळापासून रोपकुंडी म्हणजे प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी नारळापासूनही बनवलेली कुंडी. शाळेचं नाव काय? तुझं नाव काय? माझं नाव श्रावणी रमेश सावळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काकडदाबा. काकडगावहून आलेले विद्यार्थी आहेत. या ठिकाणी अजून एक यंत्र आहे. काय मॉडेल आहे तुमचं? नाव काय त्याचं? माझ्या मॉडेलचं नाव आहे रोबोमॅक्स. हे आपल्या ब्लूटूथून मोबाईलच्या ब्लूटूथून कंट्रोल होऊ शकते. म्हणजे मोबाईलमधून कंट्रोल होणारं हे यंत्र या ठिकाणी आहे. बरीच अजून या ठिकाणी शेतीपूरक असे बरेच या ठिकाणी मॉडेल्स आहेत. काय कन्सेप्ट आहे तुमची? हे एक छोटंसं शेत आहे. आपण हे 1 एकर शेत समजायचे. जर का शेतकऱ्याने अशा प्रकारे 1 एकरामध्ये जर का 30 फळझाडांची लागवड केली तर त्याच्या जीवनातील एकाच वेळी नैसर्गिक आणि आर्थिक दुष्काळ निवारण होईल आणि ते आत्महत्या करणार. शेतीपूरक अजून एक प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. या मुलांचा आहे आणि या ठिकाणी ह्या बिया हदग्याच्या आहेत. ह्या तुम्हाला सुद्धा घरी गेलं. बरेच जे मॉडेल्स आहेत ते शेतीपूरक मॉडेल्स आहेत. या ठिकाणी अजून एक काय काय नाव काय तुझं? कुठून आला तू? मी छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे. माझं नाव मयंक राजेंद्र पाटील आहे. काय प्रोजेक्ट काय तुझा? माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्विच ओपन डोअर. हा मी याच्यासाठी बनवला आहे. समजा लहान मुलगा असतो तो काय करतो आतून कडी लावून घेतो. मग म्हणजे लहान मुलांच्या सेफ्टीसाठी बनवलेला एक प्रोजेक्ट आहे. नक्कीच. या ठिकाणी पुढे अजून एक यंत्र दिसते. या ठिकाणी परीक्षण चालू आहे. दुसऱ्या एका स्टॉलवरती आपण येतोय. हा जो स्टॉल आहे मला वाटतं शेतीपूरकच हा स्टॉल दिसतोय. काय काय स्टॉल आहे तुमचा? निमार्क व दशपर्णी. काय काय कसाचा स्टॉल आहे? निमार्क व दशपर्णी अर्क. काय फायदे काय त्याचे? आपण हे मारल्यानंतर कीड पिकांवर येत नाही. आपण हे फवारल्यानंतर त्याचा ते पाने कडू बनतात. पाने कडू बनल्यानंतर किडींना कडू पाणी आवडत नाही म्हणून ते कीड ते खात नाही. कीटकनाशक म्हणून या ठिकाणी एक मुलांनी अतिशय सुंदर अशी या ठिकाणी हे औषध बनवले आहेत. शेपर्णी आहे. गोमूत्र मला वाटतं गाईच्या गोमूत्र आणि मिरचीपासून वगैरे लसणीपासून केलेली औषधं या ठिकाणी आहेत. ठिकाणी अजून एक प्रोजेक्ट दिसतोय. नाव काय बाळा तुझं आणि कुठून आला तुम्ही? सर आम्ही गेवराई बीड. काय कशाचा प्रोजेक्ट आहे? आम्ही बसमध्ये टॉयलेट बनवले आहेत अशा प्रकारे. ओके. बसमध्ये टॉयलेटचा एक जो प्रोजेक्ट आहे या ठिकाणी कलाकृती आहे. हे मॉडेल आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर असा मॉडेल आहे. अजून एक आम्ही स्टॉलकडे आलो आहे. बळा नाव काय तुझं आणि काय कशाची प्रतिकृती आहे? माझ्या प्रोजेक्टचं नाव स्मार्ट हेल्मेट आहे. आजकाल बहुतांश अपघातामध्ये मृत्यू हे हेल्मेट न घातलेस किंवा ड्रंक अँड ड्राईव्ह केल्यामुळे होत आहे. त्यावर कुठेतरी पायबंद लागावं म्हणून मी सोल्युशनसाठी हे प्रोजेक्ट बनवलेलं आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये अगर आपण हेल्मेट नाही घातलं तर गाडी चालू होणार नाही आणि त्यासोबतच अगर आपण अल्कोहोल कन्झ्युम केलेलं असेल तरीही गाडी चालू होणार नाही. नाव काय तुझं? शाळा कुठची तुमची? माझं नाव स्वरित प्रवीण आवारी. माझी शाळा श्री समर्थ हायस्कूल घाटांची जिल्हा यवतमाळ. यवतमाळमधून आलेलं आणि एक सेफ्टी हेल्मेट केलं आहे म्हणजे ॲक्सिडेंट टाळण्यासाठी. या ठिकाणी अजून एक मला वाटतं एक यंत्र या ठिकाणी दिसतंय.
नाव काय आहे तुझं आणि हे यंत्राचं नाव काय? माझं नाव आहे पार्थ जाधव आणि माझ्या यंत्राचं नाव आहे ग्रॅव्हिटी बेस्ड इलेक्ट्रिसिटी जनरेटर. फायदा कायचा? या प्रोजेक्टने आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्सला इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो. नक्कीच शाळेचं नाव आणि गावाचं नाव पुढे मी यवतमाळ जाऊ तिकडे सनराईज म्हणून शाळा आहे त्या शाळेत. नक्कीच पाहतोय सुंदर असं यंत्र यवतमाळ म्हणून आलेलं या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक स्टॉल आपल्याला दिसतोय. काय नाव तुझं आणि काय कन्सेप्ट आहे तुमची? माझं नाव वेदांत गणेश सरोदे. दिस इज concept of green technology. The green technology is a system that uses innovative methods and create friendly environment. ये जो हमने प्रोजेक्ट बनाया ग्रीन टेक्नोलॉजी, ये हमने G20 के आइडिया से बनाया है. G20 में एक सेंटेंस है, वसुधैव कुटुंबकम, मतलब वन अर्थ वन फैमिली एंड वन फ्यूचर. दिस इज अ सोलर पैनल. द सोलर पैनल चार्ज इन अ डे and give electricity to vehicles. The solar panels charge in a day and give electricity to panels. At remaining electricity of this panel is stored into dry battery. At night, the dry battery gives electricity to a vehicle. This is a windmill. The electricity generated by wind is called windmill. It is useful in agriculture like drip irrigation. This is a rainwater harvesting. When rain drops from the clouds, it goes into rainwater harvesting tank, and it is utilized for domestic purpose like cleaning cars and washing floors. This is the climatic change. ये क्लाइमेटिक चेंज क्यों हो रहा है? क्लाइमेटिक चेंज इसलिए हो रहा है क्योंकि इंडस्ट्री एरिया और जो पॉपुलेशन है इसकी वजह से क्लाइमेटिक चेंज हो रहा है. और जो पॉपुलेशन है पॉल्यूशन इसकी वजह से जो हमारी अर्थ है इसकी हीट बढ़ रही है. हीट के कारण जो ग्लेशियर्स हैं उस ग्लेशियर्स मेल्ट हो रहे हैं और मेल्ट होने के कारण जो हमारे अर्थ की वाटर लेवल है वो बढ़ रही है. इसमें 68% ऑफ फ्रेश वाटर होता है. थँक्यू. आपण पाहतो हे अतिशय पर्यावरणपूरक असं ही टेक्नॉलॉजी या ठिकाणी या मुलांनी आपल्याला बनवून दाखवलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00. मोबाईल 9370 05 60 76 94 20 90 76 61 आणि 70 20 29 03 16. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 2 दिवसात माझी भूमिका स्पष्ट करणार, अन्य पर्याय पाहिले पाहिजेत म्हणून राजीनामा दिल्याची पहिली प्रतिक्रिया त्यांनी दिली. पाहुयात काय म्हणाले अशोक चव्हाण. 2 दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन. भाजपकडे भाजपची कार्यप्रणाली मला अद्याप माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन. काँग्रेस सोडण्याचं कारण काय? काँग्रेस सोडण्याचं नेमकं कारण काय? काँग्रेस सोडण्याचं कारण काय? प्रत्येक गोष्टीला काही कारण असलंच पाहिजे. प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा
दिलेला आहे. याच्या पलीकडे वन एट टाइम त्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्चपदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहे? खाली करायला मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका. मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एमएलए. वो सदस्यत्व का एमएलए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास मिलकर सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और हमारे जो लेजिस्लेटिव पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैं आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो क्यों मजबूर होना पड़ा? कोई मजबूरी की कोई मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी 2 दिन बाकी है. 2 दिन के बाद मैं मेरी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा. कहा जा रहा है 15 को आप शामिल होंगे बीजेपी में, जो अमित शाह होंगे. देखो, हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के इंटरनल मैटर्स को चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूं. जब तक था पार्टी का, ईमानदारी से कल तक मैं प्रदेश कांग्रेस में मीटिंग में हाजिर था और मैं कल शाम से मैंने मेरा अपने आप को कई नेताओं में नाराजगी है सर, कई नेताओं में नाराजगी है. मैंने कोई भी विधायक से बात नहीं की. लेट मी बी वेरी क्लियर, आई हैव नॉट टॉक टू अ सिंगल एमएलए ऑफ द कांग्रेस पार्टी. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं की. राहुल गांधी से बात नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो भी बात कही है ठीक है. एज ए प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना उन्होंने कह दिया है. इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई 12 नेताओं में नाराजगी बताई जा रही है, 12 नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं. मिलिंद देवड़ा गए, बाबा सिद्दीकी गए, तो कोई जो वजह है सर वो क्या है? कॉमन वजह आप बताएं. नहीं, आई हैव नो कंप्लेंट्स अबाउट एवरीबॉडी. It is not fair on my part to complain publicly about. There are some party issues which I think. मैंने ऐसी कोई भी मेरी मांग कहीं भी रखी नहीं है. कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसे कोई डिस्कशन नहीं किया है और मैंने अभी कोई भी पॉलिटिकल पार्टी से भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय वाटतो? मी अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चाच केली नाही किंवा असं कुठे माझं मत व्यक्त केलं. आजच मला राजीनामा देऊन जेमतेम 3 तास पण झाले नसतील. आई विल टेक माई ओन टाइम टू टेक अ डिसीजन. मैंने अब तक कोई भी फैसला मैंने लिया नहीं. मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं है. नाराजगी की वजह तो बता सकते हैं, नाराजगी की वजह बता सकते हैं. ऐसे कई नेताओं में नाराजगी है. सर कल संजय निरुपम भी बात कर रहे थे, कि नेताओं में काफी नाराजगी है, लेकिन मैं रहकर अपनी शिकायत दायर करूंगा. देखिए, you are asking the same question again and again. I will categorically deny all such sort of allegations. I have not said anything about anybody, nor it is in my nature to complain about any person.
मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एमएलए से बात नहीं की। हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून तुम्हाला आमदारकीचा निधी मोठ्या प्रमाणात दिला होता, त्यामुळे काही काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले होते। तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे। मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजप सहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे। मी कधीही भेदभाव असा केलेला नाही। शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल पण सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं। कई सारे पार्टी नेता सीट शेयरिंग के बारे में जितनी रफ्तार होनी चाहिए शायद उतनी रफ्तार से काम नहीं हो रहा है, ये मुझे भी महसूस हो रहा है और इसीलिए निश्चित तौर पर मेरे को अभी बोलने कोई अधिकार नहीं है। जो देख रहे हैं उनका काम है, पर वो अगर जल्दी तेजी से होता था तो फायदा निश्चित एमबीए को हो सकता था। देखिए, डोंट आस्क मी सम रीडिंग क्वेश्चन। आज मैं ये कहा जाता है कांग्रेस में कि अगर कोई नेता अपनी आवाज उठाए तो उन्हें साइडलाइन कर दिया जाता है। कहाँ पर? कांग्रेस के अंदर अगर कोई नेता सवाल उठाए तो उन्हें साइडलाइन कर दिया जाता है, क्या कहेंगे आप? त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं पण अखेर कुठल्या दबावापोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती। अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं, हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत। त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे। पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं। देखिए मैं किसी भी नेता से मैंने बात नहीं की है। मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है। मैं कोई उनके फैसले से मेरी कोई इसमें ये नहीं है, ये इन्वॉल्वमेंट नहीं है। पार्टी लीडरशिप से किसी ने आपसे कांटेक्ट करने की कोशिश की? आज मैंने सही बोलूं तो मैंने किसी से भी आज बात नहीं की, बिकॉज ऑब्वियसली इतने सारे नेतागण हैं जो मेरे नजदीक संबंध है, ऑब्वियसली मेरे को चाहते हैं, उनका फोन आए थे, बट आई डिड नॉट रिस्पॉन्ड एट द मोमेंट बिकॉज आज जो फैसला हो चुका था उसमें कोई रिव्हर्सल की बात तो थी नहीं। तुमच्याबरोबर इतर काही काँग्रेसचे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे? मी तुम्हाला सांगितलं, कोण काय करेल हे मला माहित नाही, पण जिथे माझी भूमिका आहे मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही। अशोक चव्हाण साहेब, कधीपासून विचार सुरू झाला काँग्रेस सोडण्याचा? नेमकं तुम्ही या विचारापर्यंत आलात, कधीपासून तुमच्या मनात हा विचार सुरू होता की काँग्रेस सोडायची? हर चीज बताई नहीं जाती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टी देई रिफ्रेश हमी। कार्यालयीन वेळेत मालवण पंचायत समितीमधील कर्मचारी आवाराच्या बाहेर फिरत असतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते महेश जुवाटकर यांनी पंचायत समितीत उपोषण छेडलंय। मालवण पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना गटविकास अधिकारी यांना वारंवार सांगून सुद्धा कर्मचारी गटविकास अधिकारीचं ऐकत नाही आणि दुटीच्या वेळात बाजार किंवा गॅस मुलांना सोडणे, बायकांना फिरवणे अशा प्रकारचे वारंवार घटना घडत आहे, तरी प्रशासन त्याच्यावर दखल घेत नाही। म्हणून आज दिनांक 12 रोजी मी तात्काळ उपोषण केलेलं आहे, त्याची शासनाने दखल घ्यावी। तरीसुद्धा ते कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं ऐकत नाही। भूमिका काय, असंच जर चालू झालं तर आणि उग्र उपोषण करण्याची वेळ आणू नये, प्रशासनाची दखल घ्यावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह यंदा 10वा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे।
दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे. याच अंतर्गत फोटोग्राफी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. तुम्हाला फोटोग्राफीची आवड आहे का? तर ही बातमी तुमच्यासाठी. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीनं खास फोटोग्राफी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोकण 7 लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बदलतं कोकण ही खास थीम आहे. बदलत्या कोकणचं अनोखं सौंदर्य टिपणारा आकर्षक असा फोटो काढायचा आहे. तर विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. कशी असेल स्पर्धा पाहूया. कोकण 7 लाईव्हच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे ही स्पर्धा खुली आहे. वयाची कोणतीही अट नाही. त्यामुळे प्रत्येक वयोगटातील स्पर्धक यात सहभागी होऊ शकतो. बदलतं कोकण या आमच्या थीमला साजेसा फोटो असावा. चांगली क्वालिटी सुद्धा आवश्यक आहे. एकच फोटो पाठवावा. हे फोटो 77 200 96 037 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावेत. फोटो पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याची माहिती असणं आवश्यक आहे. फोटो पाठवण्याची 20 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास 3000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक विजेत्यास 2000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक विजेत्यास 1000 रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षिसं असणार आहे. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आमच्या फोटोग्राफी स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह यंदा 10वा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे. याच अंतर्गत निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह घेऊन आलंय तुमच्यासाठी खास निबंध स्पर्धा. कोकण 7 लाईव्ह दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त हटके उपक्रम राबवत असतं. याही वर्षी ही परंपरा कायम राखत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यंदाच्या वर्धापन दिनाची बदलतं कोकण ही थीम असणार आहे. याच अंतर्गत बदलतं कोकण या विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. 2 गटात ही स्पर्धा होणार आहे. विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. आता ही स्पर्धा कशी आहे पाहूया. बदलतं कोकण या विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. 500 शब्दांची मर्यादा असेल. 2 गटात ही स्पर्धा होणार आहे. पहिला गट 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, तर दुसरा गट महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी. हे निबंध 77 200 96 037 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचे. निबंध पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, इयत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. निबंध पाठवण्याची 20 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. विजेत्यांना आकर्षक बक्षिसं मिळणार आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास 2000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक विजेत्यास 1500 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक विजेत्यास 1000 रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षिसं असणार आहे. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आमच्या निबंध स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह यंदा 10वा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे. याच अंतर्गत प्रतिकृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकण 7 लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. पृथ्वीवरचा स्वर्ग अशी आपल्या कोकणची ओळख. कोकणच्या परंपरा, संस्कृती, दशावतार कला, खाद्य संस्कृती, अथांग पसरलेला समुद्र, शेती बागायती, निसर्ग सौंदर्य, गोड रसाळ मालवणी भाषा आणि साधा भोळा कोकणी माणूस याच्या चर्चा तर नेहमीच होतात. आता आपलं हेच कोकण झपाट्यानं बदलतंय.
जुन्याची सांगड घालून नवे बदल होत आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम रोज आपला कोकणवासी अनुभवतोय. हेच विश्व आपल्याला उलगडवायचंय प्रतिकृतीच्या माध्यमातून. यासाठीच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह घेऊन आलंय खास बदलतं कोकण प्रतिकृती स्पर्धा. 10व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत खास या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आता ही स्पर्धा कशी आहे पाहूया. बदलतं कोकण याचं प्रतिबिंब दाखवणारी प्रतिकृती असावी. स्पर्धा खुली आहे. वयाची कोणतीही अट नाही. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या प्रतिकृतीला प्राधान्य. प्रतिकृतीची प्रभावी माहिती देणाऱ्यांसाठी गुण राखून ठेवण्यात आले. प्रतिकृती आणताना नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. नाव नोंदणीसाठी 77 200 96 037 या क्रमांकावर संपर्क साधावा. नाव नोंदणीसाठी 20 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास 7,777 रुपये आणि सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांक विजेत्यास 5,555 रुपये आणि सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांक विजेत्यास 3,333 रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षिसं असणार आहे. या प्रतिकृतींचं प्रदर्शन भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या आमच्या वर्धापन दिन सोहळ्यात भरवण्यात येणार आहे. तसंच विजेत्यांनाही या कार्यक्रमात सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता प्रतिकृती बनवण्याच्या तयारीला लागा. स्पर्धेत सहभागी व्हा असं आवाहन टीम कोकण साध लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. अशोक चव्हाणांचा राजीनामा. पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांविरोधात जुवाटकरांचं आंदोलन. आणि वर्धापन दिनानिमित्त कोकण साध लाईव्हच्या विविध स्पर्धा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.